Today's video is concerning with a rubric perceiving abusive. So we will first see the what is the word meaning of abuse. Already I told how to read a rubric, how to pursue rubrics, what are the steps to be followed to understand a rubric in a repertory. So we are following same steps which are explained in the last video. So word meaning. So first is a abuse. Abuse is a noun which means is a corrupt practice, improper or excessive use or treatment, which means misuse, language that condemns or a physical maltreatment, deceitful act. So this is the meaning of noun. If abuse as a verb, the meaning is a put to wrong or improper use or a use excessively or maltreatment. So this is the meaning of abuse. So now what is a abusive? So abusive is a adjective which means using harsh or insulting language, using or involving a physical violence, or characterized by the wrong or improper use or action, especially corrupt. So this is word meaning of abusive. जो हमने अभी मीनिंग देखा उसमें मिसयूज है. तो व्हाट इज अ परसीविंग मीनिंग, उसका भावार्थ क्या है कि which is applicable in the clinical practice. Word meaning is not actually applicable in the clinical practice. We cannot use any rubric directly in the clinical practice by understanding only word meaning. There are many different things which should be understood before you apply or you recognize the particular rubric in the clinical practice. So now we will learn what is a perceiving meaning of abusive. So these are the those peoples who misuse of word, person or position. So important understanding of this abusive, you should understand it. These are the those peoples who misuse of word, person और position. तो ये लोग ऐसे हैं कि जो वर्ड, पर्सन मीन्स रिलेशनशिप और पोजीशन का दुरुपयोग करते हैं. इफ यू अंडरस्टैंड इट, if you misuse of word is directly is nothing but in Marathi शिव्या. शब्दांचा दुरुपयोग केला की शिव्या तयार होतील. नातेसंबंधाचा दुरुपयोग केला तर त्याच्यावर इमोशनली ब्लॅकमेलिंग, इमोशनल अत्याचार किंवा दिस इज ॲब्यूज. एक्सेसिव्ह मिसयूज ऑफ रिलेशन, जे नातेसंबंध आहेत त्याचा गैरवापर करायचा स्वतःच्या फायद्यासाठी, हे ॲब्युजिव्ह आहे. तिसरी गोष्ट लक्षात ठेवा, पोझिशन.
एखाद्या पदावर किंवा प्रतिष्ठा आहे, त्याला समाजामध्ये मान असणारी लोक त्यांच्या पोझिशनचा गैरवापर करतात. म्हणजे कसं, वर्डचा गैरवापर तुमच्या लक्षात आला असेल. सिंपल आहे, वर्डचा गैरवापर झाला की शिव्या डायरेक्टली व्हर्बली आपल्या लक्षात येतात की बाबा शिव्या दिल्यात. वर्डचा गैरवापर झाला. नातेसंबंधामध्ये गैरवापर केला तर बऱ्याच वेळा तुम्हाला रुब्रिक्स रेपर्टरीमध्ये असे मिळतील की त्या ठिकाणी तुम्हाला abused elements from abused being, abused after, हे कुठलं आहे, रिलेशन मधली लोक असतात, जी जवळची असतात तीच लोक अब्यूज करतात. बिन ओळखीची लोक, अनोळखी लोक आपल्याला अब्यूज करू शकत नाही. आपल्या जवळची लोक अब्यूज करतात. चाइल्ड अब्यूज मध्ये सुद्धा इन्व्हॉल्व जी लोक असतात ती त्याच्या ओळखीचीच असतात. तर हे नातेसंबंधाचा गैरवापर करायचा, हे लक्षात आलं असेल तुमच्या. पोझिशन, पद प्रतिष्ठेचा गैरवापर म्हणजे एखाद्या पदावर आहे, एखाद्या इन्स्टिट्यूटचा हेड आहे, एखाद्याचा प्रेसिडेंट आहे, तुम्ही एखाद्या गोष्टीमध्ये तुम्हाला कुठला तरी अधिकारी आहे, वेगवेगळ्या तुमच्या सामाजिक पदावर तुम्ही आहे, नगरसेवक आहे किंवा आमदार आहे किंवा तशा पद्धतीचं जे सामाजिक ज्याच्यामध्ये पद असतात त्या पदावर आहे. तर त्या ठिकाणी जी लोक काम करतात किंवा तुमच्या संपर्कात येतात त्या लोकांच्या वेगवेगळ्या पद्धतीनं फिजिकल किंवा तशा प्रकारच्या वेगळ्या पद्धतीनं त्यांच्या प्रेशर, कशाचं, पदाचं किंवा प्रतिष्ठेचं प्रेशर त्यांच्यावर टाकून, म्हणजेच काय, प्रेशर टाकणं म्हणजेच अब्यूज करणं, अब्यूज करून त्या गोष्टीचा गैरवापर करायचा. ती लोक फक्त तुम्हाला रिव्हॉल्व करत नाहीत, तुमच्या विरोधात बोलत नाहीत. कशामुळे तर तुम्ही एखाद्या पदावर असता, एखाद्या प्रतिष्ठेच्या पदावर असता, एखाद्या नियुक्तीवर असता, तुम्ही एखाद्या गोष्टीचा अधिकार असता, तुमच्याकडे अधिकार असतात म्हणून. पण या ठिकाणी ऑफिसेसमध्ये बऱ्याच ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल की गैरवापर होतो. तर हे सगळं गोष्ट आहे ॲब्युजिव्ह. ॲब्युजिव्ह म्हणजे फक्त शिव्या देणारी माणसं असं नाही घ्यायचं आपल्याला. सो लिटरली मीनिंग doesn't help in a clinical practice. You have to go beyond the words. You have to understand the rubric beyond the words. Unless and until you understand it beyond the words, you cannot interpret it, cannot perceive it, cannot recognize during clinical practice. Very important thing. So this is the perceiving meaning of abuse. If you go through the different rubrics which are listed in the repertory, you will see the different rubrics are concerning with this all the meanings what are told, perceiving meanings. So we will proceed. So you see the beauty of this repertory, that this is the rubric in synthesis repertory, mind, abusive. There are 93 remedies are listed. The important remedies are chamomilla, lycopodium, naxomica and stamonium. You can differentiate these remedies by seeing the other rubrics in totality. These are the some important sub rubrics which are very useful in the clinical practice. Mind, abusive, angry without being. A single remedy that is dull camera. So if you understand, perceive this rubric, what you mean that is angry without being, a person may be abusive? How it is possible? काही राग न येता तो कसं काय शिव्या देऊ शकतो? इथं फक्त वर्ड्स मिनिंग्स आहेत, मिसयूज ऑफ वर्ड आहे. तर हे रुब्रिक आहे ते कॉन्स्टिट्युशनल आहे. कॉन्स्टिट्युशनल म्हणजे काही लोकांना मिसयूज ऑफ
वर्ड करून बोलायची सवय असते. सुरुवात करतानाच ते यूज ऑफ शिवीचा एखादा वापर करून करतात. त्यांच्या लक्षात पण येत नाही की ते मी शिवीचा वापर केला. दे आर यूज टू यूज दिस मिसयूज ऑफ वर्ड्स. तुम्ही जर बघितलं तर आजूबाजूला तुम्हाला अशी लोक मिळतील की त्यांनी सहज एखाद्या दुसऱ्या 4 वाक्यात 1-2 वाक्य ते शिव्याचे वापरून टाकतात. एखादी गोष्ट डिस्क्राईब करताना, एखादी गोष्ट सांगताना त्याच्यामध्ये ते वापरतात. तर हे रुब्रिक आहे अँग्री विदाउट बी. आपल्याला कॉन्स्टिट्यूशन नॉर्मल असताना असं औषध द्यायचं नाही. ज्यावेळेस ते कॉन्स्टिट्यूशन डिस्पोज्ड होईल त्यावेळेस जर ती कॅरेक्टरिस्टिक फीचर्स त्याच्या नॉर्मल स्टेजमध्ये असतील तर ती टोटॅलिटीमध्ये आपल्याला घ्यायची. नाहीतर नॉर्मल असताना जर त्याला हे रुब्रिक घेऊन तुम्ही औषध दिलं तर तसा नाही रिझल्ट येणार. अनलेस अँड अंटिल देयर इज अ कन्सर्न देयर इज नो एनी ऍक्शन ऑफ रेमेडीज. सेकंड इम्पॉर्टंट, माइंड अब्यूजिव चिल्ड्रंस. वेरी इंपॉर्टेंट रुब्रिक. जो बच्चे अब्यूजिव है, मिस वर्ड का मिस यूज करके देते, जी मुलं लहान शिव्या देतात, साधारणतः ते रेमेडीज आहेत 11 रेमेडी, 11 रेमेडी इथं लिस्ट केलेले आहेत. माइंड अब्यूजिव चिल्ड्रन पेरेंट्स, चिल्ड्रन इन्सल्टिंग. अशी मुलं आहेत की जी आई वडिलांचा इन्सल्ट करतात. याच्यामध्ये रेमेडीज बघितलं तर लायकोपोडियम, प्लॅटिना, ट्युबरक्युलिनम आहे. अशा शिवाय देतात की आई वडिलांनाच वाटतं की बापरे कुठून शिकून आला. याच्या पुढे एक रुब्रिक आहे माइंड अब्यूजिव चिल्ड्रन विपिंग विथ. त्याला काहीतरी मारले, रडायला लागलाय, रडत रडत शिव्या देत, पण शिव्या कंटिन्यू चालू असतात. स्ट्रॅमोनिया. You can see these rubrics or these are the symptoms narrated by the attendants or you can observe in the clinic also sometimes. Next important is a mind abusive drunkenness during. There are 3 remedies, very important remedies: hypersulf, naxomica and petroleum. Drunkenness during means after taking alcohol people are abusive using misword. शिव्या द्यायला चालू करतात. कधी? दारू पिल्यानंतर. दारूच्या आहारतीने घेतल्यानंतर, मद्यपान केल्यानंतर ती लोक शिव्या द्यायला चालू करतात. अग्रेसिव्ह होतात. अब्यूज म्हणजे अग्रेसिव्ह होणं, शिव्या देणं. अशी लोक तुम्हाला क्लिनिक्स मध्ये भेटतील. काही लोक सांगत येतात, काही आई वडील सांगत येतात की माझा मुलगा दारू पितो आणि आम्हालाच मारतो, आम्हालाच शिव्या देतो रात्री, आम्हाला भीती वाटतीये. अशा केसेस आल्यानंतर हे रुब्रिक तुम्ही घ्या. माइंड अब्यूजिव्ह ड्रंकनेस ड्युरिंग हिपारसल्फ, नाक्सोमिका, पेट्रोलियम. बाकीचे त्याचे जे काही कॉन्स्टिट्यूशनल त्यावेळेचे प्रेझेंटेशन्स असतील ते त्याच्यात ऍड करा अँड फॉर्म द टोटॅलिटी. 100% देयर इज अ सिमिली. नेक्स्ट, माइंड अब्यूजिव्ह हजबंड, अ सिंगल रेमेडी that is thuja. Mind abusive husband insulting husband is or wife before children or vice versa. म्हणजे दोघांच्या प्रकारचे असू शकतात, हस्बंड पण असू शकतो आणि वाइफ पण असू शकतो. दोनों में से कौन भी किसी का तो एब्यूज करेगा. हस्बैंड वाइफ की करेगी या वाइफ हस्बैंड का करेगा, लेकिन बच्चों के सामने. काही लोकांना शिवे दिल्याचं दुःख नसतं, पण त्या कुठं दिलेत ह्याच्याबद्दल फार दुःख असतं. किंवा काही लोकांना शिवे देण्यात पण दुसऱ्याच्या समोर दिल्या म्हणून फार दुःख होतं. तर हे दुसऱ्याच्या समोर द्यायचे, मुद्दाम द्यायची सवय असते काही लोकांना. तर त्या रेमेडी आहेत. द रेमेडीज आर लॅकासिस, व्हरायटम आणि अनाकार्डियम. हे काय करतात, दुसऱ्याच्या समोर देतात मुद्दाम, का तर त्याचं इन्सल्ट व्हावं. सर नेक्स्ट रुब्रिक आहे माइंड अब्यूजिव्ह इन्सल्टिंग. हे रुब्रिक खूपच महत्वाचं आहे. 22 रेमेडी आहेत, इम्पॉर्टंट रेमेडी त्याच्यामध्ये त्यांनी दिलेली. फर्स्ट ग्रेडला आहे ती लॅकासिस आहे. पण माइंड अब्यूजिव्ह इन्सल्टिंग याचा अर्थ काय? अब्यूज तर अब्यूजच आहे, शिव्या दिल्यानंतर तर. पण इन्सल्टिंग म्हणजे काय? खूपच वाईट वाटतं, शिव्या डोक्यातनं जात नाहीत, अशा शिव्या देतात ती लोक. शिव्यामध्ये पण त्याच्या ग्रेडेशन जर आपण केलं तर त्याच्यात फर्स्ट ग्रेड, सेकंड ग्रेड, थर्ड ग्रेड अशा शिव्या आहेत. त्याच्यामध्ये थर्ड ग्रेडच्या शिव्या दिल्या ना, हुडकून देतात, काही लोकांना येतात ते. तर ते इन्सल्टिंग होतं ना, पुढच्याच्या डोक्यातनं जात नाही ती मिसयूज ऑफ वर्ड केलेला.
किंवा तशा पद्धतीचं अब्यूज बाकीच्या पद्धतीनं जे तुम्हाला सांगितलं पर्सन आणि पोझिशन मध्ये जर इन्सल्टिंग झालं असेल, नुसत्या अब्युजिव्हचं लोकांना कंप्लेंट्स नाहीये, मिसयूज ऑफ वर्डची नाही अडचण, पण ते इन्सल्टिंग पद्धतीनं केलेलं असतं, त्याच्यामुळे ते डीप जातं, त्याच्या इंटेन्सिटी वाढते. सो प्लीज take a note of this. Each rubrics, each words in the repertory which is listed in the sub-rubrics, sub-rubrics have its own meaning, own intensity, own perceiving meaning. Feel this meaning. Unless and until you can feel this, you can't see in the clinical practice. सो इन्सल्टिंग म्हणजे खूपच वाईट वाटेल अशा पद्धतीनं शिव्या द्यायच्या. शिव्या दिल्यावर तर वाईट वाटतेच, पण अगदी शिव्या पण अशा पद्धतीने देतात की बाबा. So these are the some sub rubrics. Next important sub rubrics which can be very important daily practice मध्ये तुम्ही बघू शकता, mind abusive pains with. जिस पेशेंट को दर्द हो रहा है वो दर्द की जब उसकी कंडीशन रहती है उस टाइम वो अब्यूज हो जाता है. पेशंटला त्रास असताना तो डायरेक्ट शिव्या द्यायला दवाखान्यामध्ये आयपीडी मध्ये ओपीडी मध्ये कधी कधी हा पेशंट तुम्हाला बघायला मिळतात. त्याचे अटेंडंट सांगतात की हे दुखायला लागले शिवाय देतात, त्याच्या पोटात दुखायला लागला, याचा पाय दुखायला लागला, सगळे अटेंडंट त्याचे घरचे जे असतात त्यांना शिवाय देतात. थोडं जरी असं केलं नाही, पाणी विचारतात, काय पण केलं तर त्यांनी शिवाय द्यायला शिव्याने चालू करतो. हे व्हेरी इम्पॉर्टंट रुब्रिक्स माझ्या क्लिनिकल प्रॅक्टिस मध्ये खूप वेळा मी ऑब्झर्व केलेलं आहे. आणि नक्सोमिका त्याच्यामध्ये एक नंबर रेमेडी आहे. चामोमिला आहे. पिडियाट्रिक मध्ये पण तुम्हाला लक्षात येते की चामोमिला आहे. अब्युजिव्ह चिल्ड्रन्स मध्ये चामोमिला आहे आणि अब्युजिव्ह पेन्स विथ चामोमिला विथ मध्ये चामोमिला आहे. दोन्ही रुब्रिक टाकले तरी तुम्हाला डिफरन्शिएशन करता येतं. तर माइंड अब्युजिव्ह पेन्स विथ हे जे रुब्रिक्स मी वाचतोय हे क्लिनिकल प्रॅक्टिस मध्ये मला पाहता येतील असे रुब्रिक्स आहेत. तर I hope that you will understand these rubrics and you can use easily, you can recognize it easily. But note of in before you use it that there are sub rubrics concerning with abusive. These are the constitutional, which is in the healthy state. But when it is a patient get disposed of, then you can take it as one of the part of totality and form the new totality according to the other symptoms or disposed symptoms and find out the remedy for particular state of the case which is the indicated one. So you can use it in the clinical practice by applying the different meanings concerning with a person, position and word. Thank you.